पिल्लू काय शोधते आहे? काय शोधते आहे? हे बघ इथे. हे बघ काय? इथे नाही. हे बघ काय नाही. हे बघ इथे. बस झाले ना. हा बस. दिलो बघ काय? खायला पाहिजे ना. कळलं दाखव की. हा लाला चला. दिलू तवारी एवढीच खाऊन दे. आधी खाऊ दे एवढी. लगेच बघितलं. आता आम्ही चाललो आहे क्रॉफर्ड मार्केटला. सीएसटी थ्रू सीएसटी ला उतरणार आणि क्रॉफर्ड मार्केटला जाणार. मम्मी नाही येत आहे. आम्ही दोघं जातो आणि दिल बघा इथे झोपली आहे आणि मी इथे बसली आहे. आणि आम्ही दोघं का जातो तुम्ही विचाराल तर आपल्या घरी डेकोरेशन साठी सामान आणायचं आहे. खूप मध्ये मोठे इव्हेंट्स येतात आता. हिचा पण अजून एकाचा पण आणि अजून एकीची पण असे खूप इव्हेंट्स येतात त्या पाठोपाठ. तर घरी सामान हवा आणि तो सामान आम्ही डेकोरेशन करायला रत्नागिरीच्या घरी पण वापरणार. बरोबर. म्हणजे कोणतं सामान वेस्ट नाही जाणार आहे. आता डायरेक्ट आम्ही तुम्हाला जर्नी दाखवतो. बरोबर चला. टाटा बाय बाय मम्मी. बाय बाय. आता कोणतं स्टेशन आलं? आपण मस्जिद बंदरला उतरणार की सीएसटी ला? पण दोन्हीकडून क्रॉफर्ड मार्केट येतो ना. कारण की ना ऍक्च्युली आम्हाला सीएसटी मधून माहिती कसं जायचं सरळच कसं आहे. मस्जिदचा एवढा आयडिया नाही आहे म्हणून आम्ही सीएसटी चाललो. विक्रोळीला. आता इथे आम्ही सीएसटी ला जातो आणि आम्हाला आमचे सबस्क्रायबर पण भेटले. काय करा दो बंडल दे दे. गाड़ी में तो भिजवा देना. आता मी बड्डेचं डेकोरेशन घेतलं ना. आता इथे बघा आम्ही क्रॉफर्ड मार्केट मधून आलो आहे. काल रात्रीच आलो. आज सकाळी व्हिडिओ बनवतोय. म्हणजे काय काय नमस्ते नाही आणलं बोलले मी. बोल. नमस्ते. आज पप्पूंनी काजलनी सामान आणलंय ते तुम्हाला दाखवते. ह्या व्हिडिओ मध्ये पण तुम्हाला समजेल की आम्ही कशा प्रकारे शॉपिंग केली. म्हणजे तसं तुम्ही सुद्धा करू शकता है ना. आता हे दोन आपण आणलेलं. आता काय काय आणलंय ते काढून दाखवा. पटापट काढा ते सर्व काय काय आणलंय. हे काय आणलंय? हे बिअरची बाटली आहे की काय? दारू की बॉटल, बियर की बॉटल. आणि आपण कुठून आणलेलं? क्रॉफर्ड मार्केटमध्ये. हा ते ओपन कर. एक पेटव यातलं कोणतं तरी. हां तर इथे अशी शॉपिंग झालेली आहे. आता तुम्हाला मी रेट सांगतो मी कितीला आणले आहेत आणि होलसेल रेट पण मी तुम्हाला सांगतो है ना. म्हणजे तुम्हाला सर्व समजेल की कोणती गोष्ट कितीला घ्यायची. सर्व रेट सांगतो बघा तुम्हाला. सर्वात आधी ते हे देतं. हे एक दे माझ्याकडे पेटलेला हातात ठेव. आता तुम्हाला ना हे क्रॉफर्ड मार्केटला ना सुरुवातीला हे 35 रुपये सांगणार. किती? एकाची 35 सांगणार. असं वाटतं हात भाजेल. हा हात भाजेल वाटतंय. हाँ 35 सांगणार. मग बोलणार कितना चाहिए. आपण मग 4-5 घेणार. चलो 30 में दे दो. हाँ ते पण नाही. 25 में ले लो. नाही 20 में ले लो. तुम्हाला सांगतो हे 35 पासून ना आम्ही जास्त घेतले ना. जास्त हे जास्त घेतले म्हणून आम्हाला हा 15 रुपयाला एक पडला. आणि तुम्ही कमी घ्याल 2-3 घ्याल तर तुम्हाला 20 रुपयाला देणार तो. आम्ही 12 घेतले म्हणून आम्हाला 15ला दिला. तर तुम्ही बघा है ना. हे 15ला घेतले. आणि त्याबरोबर ही लाइटिंग पण घेतली. ही खाली याला बटन आहेत बंद करायची. खाली बटन असतं त्याला. आणि ते सेल वाईज आहे. आणि सेल पण आम्ही घेतले आहेत. याला सेल आहे. हे 10 रुपये जरी संपलं ना तर हे सेल टाकायचं. आता हे सेल बघा बाहेरच्या दुकानात 10 रुपयाला 1 किंवा 2 देतील आणि तिकडेच घेतला की 10 रुपयाला 3 आहेत. म्हणजे तुम्ही रेट ऐकून घ्या आणि मग तिकडे जाऊन बोला त्यांच्याशी. हे छान आहे मला आवडले बाबा. हा थांब. आता हे बघ हे 40 रुपये सांगतात. 2 मीटर आहे. हे आम्हाला 30 रुपयाला पडलंय. म्हणजे तुम्ही रेट ऐकून घ्या. आम्ही सर्व स्वस्तात घेतलेलं आहे. सेल आहे. जरी संपलं तर सेल टाकू शकतो आपण. सांगू शकतो ना. हे पण लाईटीवरचं आहे. हा हे कितीला आपल्याला दिला त्यांनी. एक 60 रुपीज. बोलता 70 रुपीज पण दिला 60 रुपीज. हे मूव्ह करतो. हे हलतं बघा. हे असं
हलतं रिअल वाटतं ते. हा मग ते हा, 60 रुपीजला आणले. मस्त वाटतं ना. असे मला गोष्टी खूप आवडतात. हे पण सेलचेच आहेत. हा. आता इथे मी बसतो आणि मी तुम्हाला फटाफट एक्सप्लेन करतो, कारण भाव करायला मी एक्सपर्ट आहे सर्वात जास्त. आणि तू घेतलेला आहे ना, तुला माहिती आहे सर्व. हे 15ला, हे 40 सांगतात 30ला घ्यायचं, हे 60 रुपये सांगतात, हा. डायरेक्ट 50ला घ्यायचं. आता हे तुम्हाला सांगतो बघा, हे आम्ही ना टिप आपला हे आहे ना, हे दाखव काजल साईडला काय टिपोय. हे टिपो आहे ना, त्यासाठी हे घेतलं. हा, त्याच्यावरती हा टाकायचं. कितीला सांगणार माहितीये का हे तुम्हाला? हे बाहेरच असतात बघा घेऊन, असे घेऊन असतात. हे तुम्ही क्रॉफर्ड मार्केटला कधी गेलात ना, असेच असतात ते अंकल लोक. हे ना हे तुम्हाला मी कितीला घेतलं ते पण सांगतो, मला सांगितलं कितीला ते पण सांगतो. हे मला 350 रुपये सांगितलं. बापरे. कधी पण त्याचा 1/3 करायचा, मी डायरेक्ट 100 रुपयाला घेतलं हे डायरेक्ट. 350चा 100ला. आता हे ना हे आपल्या गावी आहे ना, तो आपला बसायला बेड आहे, बेड मोठा. मोठा बेड आहे तो. सोफा. 3-6 माणसं बसतील ना, 6 हा. वरती पण 6ला राहील आणि खाली पण 6ला राहील, म्हणजे असं जास्त लय मोठं आहे हे. आणि मटेरियल खूप छान आहे. मटेरियल पण छान आहे हे. आता हेच असं जर डीमार्टला गेलं तर 500 रुपयाला असेल, आणि हे त्यांनी मला कितीला सांगितलं माहितीये? 950. किती मम्मी? 950. तुम्हीच 1/3 करा त्याची, तीन भाग कमी करा त्याचे. 1/3 किती होतात मग? 300 रुपये. डायरेक्ट 300 रुपये सांगितले. तू नाही करायला लागला, अर्धा मार्केट माझ्या पाठी फिरायला लागला आमच्या दोघांच्या. मग शेवटी हे आम्ही 350 रुपयाला घेतलं, आणि हे सर्वात कमी आहे 350 रुपये घेणं. आता ह्याच्यापेक्षा पण तुम्ही कमी घेतलं असेल ना हे पण, किंवा काही गोष्टी, तर मला कमेंट मध्ये सांगा, म्हणजे मी अजून कमी घेईल. हे झालं, हे 2 झाले. आता इकडे हे सर्व काय आम्हाला कोणाला तरी एक बाबू आहे त्यांना द्यायचं आहे, ते सर्व बाबूच्या गोष्टी घेतली. बाबूचं Gift टॉवेल द्यायचंय. गिफ्ट आहे सर्व. बाबूचे 2 टॉवेल. आता इथे बाबूसाठी टॉवेल आणलेले 2. हे काय बाबूची वस्तू तर तुम्हाला माहितीच असतील. आणि तिकडे कसं तो मार्केट कसं माहितीये काय, महाग स्वस्ताचा सवाल नाही, पण तिकडे सर्व असतं. हा. तुम्ही घ्यायला गेला की सर्व आहे तिकडे. आणि हे बाबूसाठीच असे सर्व गोष्टी आहेत ना, हे सर्व बाबूचेच आयटम आहेत. हो, कपडे. आणि आपण असे नवीन आणले ना तर ते पहिले 3-4 वेळा धुवून घ्यायचे, हा, हे म्हणजे असे एक्सपिरियन्स मम्मी कोरे सांगते. घालायचे नाही. बाबूला, छोट्या बेबीला आपण कपडे घालतो ना हे नवीन, तर ते धुवून घालायचे 2-3 वेळा तरी धुवायचे कारणाशिवाय, आणि ते नंतर वापरायचे. आणि हे बुटा आणलेले आहेत, बुटा आणलेले आहेत. आणि हे पण असेच काही ना काही हे असतात ना, टॉप्स हे आहेत socks घालायला. आहेत ना. हो, सॉक्स आहेत ते. आणि हे टॉप बीप असतात ना त्याचे, हा. ते पण किती पण अमाऊंट सांगेल ना, समजा 150ला त्यांनी का 5 बोलले होते, आपण 6 मागायचे, देतात ते. हो. ते हे झालं, दाखवले का? हो. दाखवले. आता हे सर्व फिक्स आहेत बघा. हे जे काय तुम्हाला काय, हे 120 रुपये, 60 रुपये, 150 रुपये, हे पण सांगितलं ना 60 रुपये, 70 रुपये सांगतात. जास्त घेतला की 60 रुपये, निघता 60 रुपयाला देणार आहे तुम्हाला हे. आता तुम्हाला एक सांगतो, तिकडे ना असे बॅग विकणारे असतात बघा, बॅग, गार्बेज बॅग. गार्बेज बॅग. कितीला काजल आहे? 100ला 10 दिले 100 ना. ला 10. हा, आता तुम्हाला सांगतो 100ला मॅक्झिमम 9999 करून किती देतात आम्हाला? 100ला 10 देतात सुरुवातीला, पण ते 100ला 15 पण देऊ शकतात, आणि 15 पण देतात. तर तुम्ही डायरेक्ट 100ला 15 पण घेऊ शकतात, पण ते कसं बंद करायच्या टायमिंगवर 15 देणार. हो. हा, आधी नाही देणार. आणि जर तुम्ही बैल सांगितलं ना की दादा 12 मिळतात तर 12 देणार, आम्हाला 12 दिली, पण दुसरा बोलतो उससे 12 क्या लिया, मेरे से 15 लो ना. म्हणजे म्हणून मी सांगितलं, म्हणून असं मला माहिती पडलं. हे 100 रुपयाचे 15 सुद्धा येतात, आणि बंद करायच्या टायमिंगवर. हे बघा, हे 10 आणि हे 2 एक्स्ट्रा दिले बघा. आम्ही 12च घेऊन आलो 100 रुपयाचे, कारण गार्बेज पण लागतात ना. आणि हेच रत्नागिरीला महाग आहेत. हे सांगितले. ते सांगितलं. मेन आणि सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला सांगायचं म्हणजे हे जे प्रत्येकाच्या घरी लागतं आणि प्रत्येक आणतो है ना, ही मला बघा एवढीशी मला आहे, त्याला बाकी एंडला काय नसतं है ना. अशी मला दिसते कॅमेऱ्यामध्ये ही. हो, दिसते. हा, ही अशी, आणि वेगवेगळे कलर आणले बघा. हेच असे व्हाईट वाले पण आणलेत आम्ही, पण चेपले सर्व ते. हवेने फुलतात नंतर. हे बघा, हे व्हाईट वाले आणलेत आणि दुसरा कलर आणले. हे टोटल मी आणले किती माहिती काय? असे हे आपण 3 वेगळे आणलेत. 3 वेगवेगळे, हे 5 म्हणजे टोटल 15 आणले. आता तुम्हाला मी डायरेक्ट रेट सांगतो. एकीकडे हे 70 रुपये सांगतील, एकीकडे 60 रुपये सांगतील, किंवा XYZ सांगतील. हे जे रिअल प्राइस, जी रिटेल प्राइस आहे ती 40 रुपये. कस्टमर जर लॉट मध्ये घेतोय तर ती 30 रुपये आहे, म्हणजे मी ही 30 रुपयाला आणली आहे. आणि हेच कोल्हापूर वरून मी विचारलं तेव्हा 20 रुपये होतं. म्हणजे तुम्हाला समजलंय कितीला घेतलं पाहिजे तुम्ही. 40च्या वरती तर घेतलंच नाही पाहिजे. हे एक पट्टी तुम्हाला 40 रुपीजला पडली पाहिजे. आणि लॉट घेताय, जसं माझ्यासारखा लॉट घेताय तर तो तुम्हाला 30 ने लावेल.
कारण त्याला पण 10 रुपये कमवले पाहिजे. आता 15 मध्ये त्याने 150 कमवले, तेवढा तर कमवले. कारण एकदम लॉट घेतात ना, लॉट 20, 30, 50, तर तो म्हणजे बाहेर कुठेतरी 20 रुपयाला पडतं ही पट्टी. बरोबर. आणि ते 70 रुपयाला घेऊ नका, 70 रुपये पण सांगतात. तर मी 30 रुपयाला घेतली आहे. एकदम लॉट होलसेल 20 रुपये. जर तुम्ही पूर्ण डेकोरेशन करायला घेत असाल बंगला किंवा घर पूर्ण. आणि ती बॉटल नाही दाखवली. हा, ही बॉटल ही आता खूप दिवस काय घेतलं नाही ना आम्ही. काय तरी खोटा ताकद यायला. हा, ताकद खोटं, केला. आता हे खोटं. काय एक आयटम काय आहे ना, तुम्हाला ते नक्की दिसणार आता येतं मग थोड्या टायमिंग मध्ये. आणि हे आयटम आम्हाला 200 रुपयाला पडलेलं आहे. मजा म्हणून घेतलेली आहे. आणि काय मजा ती तुम्हाला दिसणार का माहिती का, आमच्या बरोबर तुम्ही पण मजा घ्याल ना म्हणून मी घेतली, नाही तर मी घेतली नसती. झालं, एवढी शॉपिंग होती. चला आता पॅकअप करूया. आता आमच्या घरी पाहुणे पण येणार आहे, तुम्हाला दिसतील आता. बाय बाय. आता आम्ही जे आणले टिपावर कव्हर टाकायला सेंटर टेबलवर, मस्त डिझाईन. आता छान वाटतंय ना. हे बघा मी तेच बोलत होती याच्यावर एक कपडा पाहिजे म्हणून. अहो हे ना घेतच नव्हते माहितीये मला. घ्यायचंय, अरे मम्मी घ्यायचंय, रेट 350 सांगतो, माणूस घेणार काय है ना. 100 रुपये सांगितल्यावर माणूस ना मम्मी तो देत नाही. मम्मी नाही करतो. शेवटी दिला मग 100 रुपयाला बरोबर. छान दिसतंय. माझ्या हिशोबाने हे आहे, लालेल काय लंगोट. हा लंगोट. माझ्या हिशोबाने 60 रुपयाला तर नाही ना. हा नाही छे. ते ठेव त्याच्यावरती, तो छान माणूस वाटतं. विकायचा आणि म्हणतो अजून एक बाई. सांगतो तुम्हाला, बघा इकडे बघा. हे ना हे का दिले खालचं बघड इथे बघा. हे आता बघा हे जे आहे ना, हे डीमार्ट मधून आम्ही घेतलं होतं मम्मी. इकडे बघ. हे डीमार्ट मध्ये 130 रुपयाला आहे. हा 129 130 रुपये. आणि हे क्रॉफर्ड मध्ये 100 रुपयाला. म्हणजे तुम्ही डिफरन्स बघू शकता कुठे काय घ्यायचंय. फ्लावरचे आयटम आणि ते सर्व डेकोरेटिव्ह आयटम तिकडे खूप आहेत. आणि तुम्ही याच्यापेक्षा अजून स्वस्त आणला असेल तर सांगा कमेंट मध्ये. म्हणजे पप्पू परत जाईल तेव्हा परत कमी करेल. हा, तर आज आमच्या घरी आम्ही काय बनवलेलं आहे, फ्राईड राईस. आणि ते तिघांना, आईला, काजलला आणि मम्मीला. मम्मी थोडंच खाते म्हणून हे. चला ते दोघांचा आण. काजल चमचा घेतलास, चला ये. परी काय आठवते तिला? परीने परी गेली घरी. हे थोडंसं घे तुला. आईचं कुठे आहे, आईचं ते आई खावा. मम्मी घ्या राईस मध्ये थोडं आहे अजून आहे. घ्या तुम्ही. पप्पू ती आवडीची तू कर. दिलू गावठी डिश खाते. सुकट तिला आवडली ना, आवडली ना दिलू. तिला चेवणी आवडतात. चेवणी आता वर नाही बघणार तर बिझी खाण्यात. तेली का